വിശ്വകൊങ്കണി വാഹിനിച്ച് സമസ്ത വീക്ഷകാൻസ് മീ സുചിത്ര നായകന്റെ വെച്ചോ മൊഗാച്ചോ യോക്കാർ വിദ്യാർത്ഥി ജീവനത്തേക്ക് പ്രമുഖതല്ല പടിയമന്ത്ലാറ് പി യു സി ശിക്ഷണം ഹേ സന്ദർഭാന്ത് ആ പി യു സി ചേക്ക് പരീക്ഷ ദാല പ്രാന്ത അമേ ആ സന്ദർഭാന്തെ കസ്സലേക്ക് നിർധാർ ഗ്യാത്തോ ത്യാ മസ്ത് പ്രമുഖതല്ല ഹോനസ്ത കിത്തമന്ത്ലാർ ഭവിഷ്യച്ച അടിപായത്ത് അമേ ആ ഗേവച്ച നിർധാരാന്ത അസ്ത അസല സന്ദർഭാന്ത് അംചേക്ക് മാൽഗഡെഞ്ച ഹോന്തെ ನೈತರಿಕ ಗೊತ್ತಸಲಂಚಂಚ ಒಂದೆ ಸಹಾಯಿಗೆ ವೆಚ್ಚ ನೈತರ ಅಭಿಪ್ರಾಯ ವಿಚಾರಂಗೆ ವೆಚ್ಚ ಮಸ್ತ್ ಪ್ರಮುಖದಲ್ಲ ಆಜ ತಸಲಂತೇಕ್ ಪಿ ಯು ಸಿ ಚೆನ್ನಾಕ್ರಾಸ್ ದೋಗಾನ್ ಸಾಧು ನಮಿ ಏಕ್ ತೆಂಚ ಒಟ್ಟೆಕ ಮುಕ್ತ ಸಂವಾದ ಕರ್ವೇಸ ತೆಂಚ ಏಕ್ ಜೀವ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಜೀವನಚೆ ಬಗ್ಗೆ ತೆಂಚ ಸಾಧನೆ ಕಾಯಸ್ಸಾಯ್ ತೆಚ್ಚ ಪಾಠಸುಲ್ ಕಸ್ಸಲ ಪರಿಶ್ರಮ ಸಾಯ್ ತ್ಯಾ ತಿನಿ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಕಾರ್ಡನ್ನು ದಾಖೋಂದೆಲೇನ್ ಸರ್ ಯಾ ವಿಷಯ ಅಮ್ಚ ಸಮಾಜ ಚಾನ್ಸ್ आणि त्यांचे गरचेन्स आणि तिने शिकलेल्या शिक्षण संस्थेचो एक भरमेचा विषय होऊन असतो तर या त्यांच्या ओट्यात एक दखला संवाद करूया तुम्हाला दोघांचं या कार्यक्रमात स्वागत आमच्या वीक्षक ओट आणि तुमच्या ओट संवाद करायच्या आधी तुमचे एक दखला परिचय आमच्या वीक्षकांचं देव होते सांग नमस्ते माझं नाव वैभवी प्रभू माझे आप्पा योगेश प्रभू अम्मा सुजाता प्रभू ಅಪ್ಪಾ ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಅಂದರೆ ತೋಟಚ ಕಾಮ ಯಾಕೆ ಕರ್ತದ ಮಿಗೆ ಅಮ್ಮ ಯಾ ಹೌಸ್ ವೈಫ್ ಬ ಮಿಗೆ ಮಜ ಪ್ಲೇಸ್ ಇರುವೈಲು ಇರುವೈಲು ಅಂತ ಪಂಜ ಮೂಡುಬಿದ್ರಿ ಮಿಗೆ ಮೀ ಶಿಕಲ ಸ್ಕೂಲ್ ಫಸ್ಟ್ ಟು ಟೆಂತ್ ಇತ್ತೆ ರೋಟ್ರಿ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಮೀಡಿಯಂ ಸ್ಕೂಲ ಮೂಡುಬಿದ್ರಿ ಅಂತ ಮಿಗೆ ಪಿ ಯು ಸಿ ಮಜ ಆಳ್ವಾಸ್ ಪಿ ಯು ಸಿ ಬಿದ್ರೆ ಅಂತ ತಸ ಎಕ್ಸಾಮ್ ಪುರದ ಅಲ್ಲ ರಿಸಲ್ಟ್ ಐಲಸ ಅನಿ ಹೋಗೋವೆ ಕಾಯ್ತು ನಮಸ್ತೆ ಮಾಜೆ ನಾವು ರಕ್ಷಾ ಅಮ್ಚೆ ಘರ ಓಮ ವಾಮನ ಪದ ಅಂತ ಮಾಜೆ ಅಪ್ಪಚ ನಾವು ಗಣೇಶ್ ಪ್ರಭು ಅನಿ ಅಮ್ಮ ಶೈಲಜ ಅಪ್ಪ ಪಿಗ್ಮಿ ಕಲೆಕ್ಷನ್ ಕತ್ತತ ಅಮ್ಮ ಹೌಸ್ ವೈಫ್ ಮೀ ದಕ್ಲಸ್ತನ ಅಕ್ಷರ ಭಾರತಿಸ್ದಾಯ್ತೋ ತೇಜ ಪರ ಅಂತ ಫೋರ್ತ್ ಪರ ಅಂತ ಬಿ ಆರ್ ಎಂ ಪಿ ಸಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಸ್ಕೂಲ್ ಬಂಟ್ವಾಳ್ ತೇಜ ಪರ ಅಂತ ಫಸ್ಟ್ ಪಿ ಯು ಸಿ ಅನಿ ಸೆಕೆಂಡ್ ಪಿ ಯು ಸಿ ರೋಟ್ರಿ ಪಿ ಯು ಕಾಲೇಜ್ ಮಡಬಿದ್ರಿಂದ ಮಾಜೆ ಎಕ್ಸಾಮ್ಸ್ ಪುರದ ಆಲಸ ಅನಿ ಫಸ್ಟ್ ಇಯರ್ ಡಿಗ್ರೀಸ್ ಅಡ್ಮಿಷನ್ ತುಂಬ ಅಕ್ಷರ ಬಾರ ತಿಂಗ್ಲೆ ಕೈ ಸ್ಕೂಲ್ ತುಂಬ ದೊಗ್ಗಸು ಹಾರ್ದಿಕ ಅಭಿನಂದನ ಲೈಕ್ ಮಾರ್ಕ್ ಕಡ್ಲು ಸೋನ್ ಸರ್ ಪ್ರತಿಬಿಂಬ ತಂಡ ಚವತ್ತಿನ್ಸು ಅತ ತುಂಬ ದೊಗ್ಗ ಅತ ತು ಕಾಮರ್ಸ್ ಗೆಲ್ಲ ತು ಸೈನ್ಸ್ ಗೆತ್ತೆ ಅದ ತುಂಬ ದೊಗ್ಗನೋ ಪಿ ಯು ಸಿ ಹತ್ತೇಕ ವಿಷಯ ಗೇವಿ ಅವನ ಕಸಲ ಆಯ್ಕೆ ಕೆಲ್ಲೆ ಆಯ್ಕೆ ಅಂತ ಮಾಲೆ ಈಗ ಡೇಟ್ ಅಸ ಬಿ ಎಸ್ ಸಿ ತಸಲ ಪೂರೈಕೆ ಸೈನ್ಸ್ ಅಂತ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇತ್ತೆ ಸೈನ್ಸ್ ಅಂದ್ರೆ ಪೂರ ಒಂದೆ ಬಯೋ ನೈನ್ತ್ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಸೈನ್ಸ್ ತಸ ಪುರ ಗೇವನು ಆಯ್ತಾ ಬಿ ಎಸ್ ಸಿ ಅಂತ ಡೇಟಾ ಅನಾಲಿಸ್ಟ್ ತಸ ಪುರ ಕರಿಯ ಅವನಿಗೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇತ್ತೆ ತಸ ಒಂದು ಸೈನ್ಸ್ ಚೂಸ್ ಕೇಳ ಮೇಲೆ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಹೋಗೋತು ಬದಲ್ ಅಸ ಕೈಲ ಫೀಲ್ಡ್ ಅಸ ಯಾವ ತಸ ಒಂದು ತಸ್ ಲೈಕ್ ತುಂಬ ಮಾಲೆ ಸೈನ್ಸ್ ಅಂತ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ನೈನ್ತ ಮಾಲೆ ಕಾಮರ್ಸ್ ಫೀಲ್ಡ್ ಅಸ್ ಅವ ನಂತರ ಏಕ ಕಂಪೆನಿ ವರ್ಕ್ ಕೊರುವ ನಂತರ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ಫೀಲ್ಡ್ ಅಸ್ ಅವ ಮನ ಮಸ್ತ್ ಅಶ್ ಅವ ತಸ ಕಾಮರ್ಸ್ ಕೆಲಸ ಕಾಮರ್ಸ್ ಅಂತ ಲೈಕ್ ಫುಲ್ ಲೆಕ್ಕ ಚೇನೇ ಅತ್ತ ಹ್ಯಾ ವಿಷಯ ತುಂಬ ಕೈಲ ರೀತಿ ಅಂತ ಸಹಾಯ ಹೋತ ತುಂಬ ಅತ್ತ ಕಾಮರ್ಸ್ ಗೆತ್ಲು ತುಂಬ ಸೈನ್ಸ್ ಗೆತ್ಲು ಅಮ್ಮನ ತುಂಬ ಸಾಂಗತ್ಲು ತಾತ ಯಾ ಕೈಲ ರೀತಿ ಅಂತ ತುಂಬ ಸಹಾಯ ಹೋತ ಅಮ್ಮನ ಸಾಂಗನ ಸೈನ್ಸ್ ಅಂದ್ಲ ಅಮಸ ಅತ್ತ ಸಾಂಗತ್ತಲ್ಲ ಬರೀ ಕೈಲ ಫೀಲ್ಡ್ ಅಮಸ್ ಚೂಸ್ ಕೊಡ್ಬೋದು ಅಂದ್ಲರ ಆಸ್ ಕಾಮರ್ಸ್ ಗೇಲರ್ ಮೇಲೆ ಅತ್ತ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ತಸ್ ಪ್ರಮಸ್ತ್ ಬಂಗೋತ ಅದರ ಸೈನ್ಸ್ ಆಯ್ಲರ್ ಮೇಲೆ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕೊಡುವತ್ತು ಡಾಕ್ಟರ್ ಎಸ್ ದಾವತ್ತು ನಂತರ ಬದಲ್ ಮಸ್ತ್ ಆಪ್ಷನ್ಸ್ ಅಸ ತಸ ಒಂದು ಮಲೆಯ ಬೆಟರ್ ತುಂಬ ಲೇಖಲ್ಲ ಯಾಕೆ ಫೀಲ್ಡ್ ಅಸ ಹಾಂ ಸೈನ್ಸ್ ಅತ್ತ ಲೈಕ್ ಯಾಕೆ ತುಂಬ ಸ್ವತಃ ಅತ್ತ ತುಂಬ ದೊಡ್ಡನೇ ಲೈಕ್ ಮಾರ್ಕ್ ಆಡ್ಲು ಸೋಮನ್ ಸಾಮನು ಗೊತ್ತಸಲ ವಿಷಯ ಅಮ್ಮ ಹೇಸ್ ತುಮಚ ಯಾ ಸಾಧ ತುಮಚ ಸಾಧ ತುಮಚ ಏಕ ಪರಿಶ್ರಮ ಕೈಲ ರೀತಿ ತುತ್ತೆ ತಯಾರಿ ಕಸ ಉತ್ತೆ ಅಮ್ಮನು ತಯಾರಿ ತಸೆ ಕಾಯ್ ನಾಯ್ ಪಾಠದಲ್ಲದಿದ್ದು ತ್ಯಾದಿ ಫಿಯೋನ್ ವಾಚೋತು ಮಿಗೆ ತೈ ಅಂದ್ರೆ ಕಾಲೇಜ್ ಅಲ್ಲಿ ಸ್ಟಡಿ ಹವರ್ಸ್ ಉತ್ತೆ ಏಕ ಒನ್ ಹವರ್ ಒನ್ ಆ್ಯಂಡ್ ಹಾಫ್ ಅವರ್ ಪೂರ ತೈ ವಾಚೋತು ಮಿಗೆ ತೈ ವಾಚಲು ಪೂರ ಮತ್ತೆ ಗರೇ ಒಂದು ವಾಚಸ್ ನಾಯ್ ಮಾಲೆ ಮಿಗೆ ಸಕ್ಕಲಿತ್ತು ವಾಚಸ್ ತಿಕ್ತತ್ತು ಮಸ್ತ್ ಓವರ್ ಸ್ಟ್ರೆಸ್ ಪೂರ ಗೇವ್ ತಸೆ ಪೂರ ಕೈ ಉನ್ನಾಯ್ ದಲ್ಲ ಮಾದ ಕಿತ್ತೆ ಸಾಧ್ಯ ಸಹ ತಿಕ್ತ ವಾಚಿತ್ತೆ ವಾಚಿಲ್ಲ ರಕ್ಷಾ ಅನ್ನೋ ತಸಂತಿಕೆ ಮೀ ಎಕ್ಸಾಮ್ ಅಂತಾರೆ
अद्दीत प्रिपेर होतो तो एग्जाम अच्छे बिफोर डेट वाचवेचने मस्त अद्दीत प्रिपेर होतो डेली डेली वाचित वाचित डेली डेली वाचित होतो डेली प्रॅक्टिस म्हणून सांगतने लास्ट मिनिट असून त्यांना त्या फुल कन्फ्युज होता मस्त कैला वाचवेच कैला सोडवेच कैला वाचल देखील सार म्हणतात बघ तसं होता नाही आता आत्ताच्या ट्रेंड कसं म्हटलं रे तुले पी यू सी करीत असताना आता कॉमर्स घेतलं जाणार कॉमर्स शिकत असायला बरी येऊन साईड बाय सी ए करू होतो म्हणून सांगायचे ऐकत असतो सी ए चे शिकतात म्हणून सांगू ना आता सायन्स असं तसं सायन्स शिकत असायला बरी सीईटी सीईटी नीट त्यास पुरे एक कोचिंग होत असताना त्या तुम्हास आता तुम्ही तसं घेतलं सो म्हणून झालं त्या तुमच्या शिक्षणास काहीतरी कष्ट होत नाही तुमच्या डेली डे टू डे यास शिकताना परा कष्ट काही नाही सीईटी म्हटल्यावर आम्ही शिकवायचे एन सी आर टी बोर्ड म्हटल्यावर एस त्यांतलं त्याची एक ऍप्लिकेशन लेवल म्हटलं क्वेश्चन्स असत मस्तिके ट्रिकी क्वेश्चन्स अर्थ केला मस्त त्या सुलभ होत काय तिक्त बंगून नाही मग तवल्या पुरा सुलभ होत सुलभ होत नाही कॉमर्स म्हटल्यावर आता मस सी ए सी एस सी एम ए पुरा करायचे तर पी यू सी ओट्टू करू आता बट जे की बंग होता बट सी ए करू म्हणत एक आम्हाला एक डिझायर असल्यावर पी यू सीत करू आता त्याची की बेग होता म्हण नाहीतर आम्ही बी कॉम घेऊन सी ए केलं चिके लेट होता म्हण तसा कसा नाही आता अद्दी पुरा झाल्यावर आता आम्ही पुरा शिकत असल्या टायमावर सेकंड पी यू सी त्याला एक मार्क येतो कुठले त्याच्याप्रमाणे आम्ही कैला हवे आम्हा असं त्या डिग्री आहे नाहीतर तुला आता एम बी बी एस झालं त्यास कसं असो सीईटी मात्र जॉईन होत आराम वर्गावत आता तुम्ही शिकून लायक मार्क काढावे प्लस एंट्रन्स एक्झाम्स एंट्रन्स एक्झाम्स तो लायक मार्क काढले मात्र त्याच्या आणि याच्या तसं पर्सेंटेज बघून आम्हास ऍडमिशन घ्यावायचे ह्याच्या बघे तुम्ही कशाला सांगता लायक आहे आणि आधीनंत लायक आहे आत्ता लायक आहे ऐकून सांगूच नाही आधी म्हणलं तिथं कॉम्पिटिशन नाही ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಅಸ್ಕೊಂಡು ಚೇಡ್ದು ಆಯ್ತು ನೈಂತಿ ವ್ಯಾಲ್ಯೂ ಕೈಯೋ ನೈಂತೆ ಅಂದ್ರೆ ಅದಿ ತಿಕ್ತ ಇಂಪ್ರೂವ್ ಆಲ್ ನೈಂತೆ ಅತ್ತ ಫುಲ್ ಅಂದ್ಲೆ ಬೇಸ್ ಅಸ್ ವಿಚ್ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಸೈನ್ಸ್ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಓರ್ ಮಸ್ತ್ ಯಾಸ ಅತ್ತ ಸ್ಕೋಪ್ ಅಸ ಮಸ್ತ್ ಯಾ ಇಂಪ್ರೂವ್ ಆಲ್ ಅಸಾನೆ ಸೊ ಅತ ಈ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ ಚೇಡ್ ಆಲ್ ಅಸ ಮಸ್ತ್ ಜನ್ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಅತ್ತ ಚೂಸ್ ಕರ್ತತೆ ಡಾಕ್ಟರ್ ಸಿ ಎ ತಸೆ ಪೂರಾ ಸೊ ಚೂಸ್ ಕರ್ತ ತಸೆ ಒನ್ ಎಂಟ್ರೆನ್ಸ್ ಎಕ್ಸಾಮ್ ಹವೆ ಹೋತ हवे होता म्हणायचे रक्षा तुम्ही कसं तसं आता मस्त कॉम्पिटिशन असतं आता रँक काढल्यावर आता एम बी एस पुरा मस्त 99% पुरा काढू होता रँक काढल्यावर सीट गावे मस्त बंग असं एंट्रन्स एक्झाम असल्यावर शिके सुलभ होता म्हणून सांग आता तुम्ही दोघं तुम्ही ट्युशन म्हणे घेतलं सर ट्युशन मी काही नाही कसं रक्षण घेतलं नाही तर तुम्ही स्कुलांत कसं एक्स्ट्रा वाच देते त्यात सांगून आता तुम्ही ट्युशन एक्स्ट्रा क्लास काही योग्य नसताना लाईक मार्क काढले आता ट्युशन असं दातले केलं जण तर स्कुलांत शिकतात स्कुलांत एक्स्ट्रा आवर्स एक शिकवतात प्लस ट्युशन असं जातात मग ते तुम्हाला कसं कैला रीतीन ते सांगू तुम्हाला ट्युशन हवे ट्युशन असं दावनो लाईक मार्क काढू त्या आता तुम्ही ट्युशन असं दाय नसताना लाईक मार्क काढलो सो तर ट्युशन असं दातेलं असं तसं कसं एक तुमचे एक अभिप्राय कसं सांगतो माझे लेखन तर ट्युशन असं केलं मस्त टाइम मॅनेजमेंट वेट नाही ते जाऊन आम्ही शिकताना इथे शिकलं तर आम्ही ते जाऊन मत्तन शिकवायचे ना त्याचे एक तस त्याच्या बदला असं आम्ही आम्ही आमचे एक तसं तर शिकवून या केल्यावर आमच्या मातेस तिके चेड तरतो होता नाही होऊन तसं रक्षा काय सांगत ट्युशन पुरा हवे म्हणून नाही आम्ही क्लास करताना आम्ही करेक्ट होणार ऐकू म्हणजे मी पॉइंट्स पुरा बरवून घेत होतो इम्पॉर्टंट पॉइंट्स तसं मला इझी झालं ट्युशन हवे म्हणून नाही घरात आम्ही पॉइंट्स पुरा बघून वाचवत वाचवता नाही म्हणजे मेन होऊनच आम्ही एक क्लास पुरा करेक्ट ऐकू आम्ही आणि टाइम सेट करून आम्ही एकदा वाचव्यांत आमच्या मन एक आम्ही सेट करतो वाचव होतं आम्हाला दर्शन केलं होत नाही त्या वाचवे मी सायन्स घेतलं मी बोरिंग होतं आम्हाला की लेसन ऐकताना पुरा पुरा लेसन आम्ही ऐकतो नाही मिगेच तुम्ही फॉर म्हटलं मन तेवून वाचतो कुठले मी सेट होता म्हणायचं आता तुम्ही एक एक्स्ट्रा कोचिंग आता शिकवायचं पुरं झालं तुमचे एक्स्ट्रा काहीला तरी एक हव्यास काहीतरी रक्षा कसं आधी भरतनाट्यास जायत होतो त
त्याच्यापर्यंत आत्ता मी फ्री असताना क्लासेस होऊन घर आल्यापर्यंतची की पेंटिंग ड्रॉइंग्स पुरं करतो मी. हां हां तू माझे त्यात अम्माच हेल्प करतो कुकिंग आणि तर मला हवे त्याला मी करून खातो. ह्याला ऐकून मी गे तोट असा माझं तोट्याचं काम काय ते रिच्युअल करतो मी गोत सिलेक्ट करतो करता म्हणजे त्याला ऐक के दोन आत्ताचे नेकरा त्या तोटा सुतार चंदनची के पाठी सोरेच्या म्हणून असता आपले अभ्यास असंस वैपा. आता तुम्हास एक स्कूल आणता नाही पुरा एक लायक शिकवायची नेकरा टॉपर म्हणतो कुठले ते सहज होऊन टीचरांचे एक एक्स्ट्रा शिकवायचे होऊन दे नाही तर त्यांस चिक एक्स्ट्रा शिक या करायचे नाही तर अम्मा अप्पा नाण्यो आता एक ते सर लाईक मार्क काढलंस आई एक सोड नका आणि कोची केव्हा वाच म्हणून सांगायचे तसे एक प्रेशराईज्ड काही तरी तुम्हाला असं फील अनुभव असायला आणि ते प्रेशर घातले टीचरने होऊन दे घरच्याने होऊन दे अप्पा अम्माचं काही प्रेशर नाही त्याला एक तर वाच सांगून या करते टीचर अंत कॉलेज अंत झाल्यावर त्या एक कम्प्युटर सायन्स सर होतो तो जर मस्त वाच वाचला तो गॅरंटी असं शिवे पुरं घालत मस्त तसं त्याच्या हट्टेसाठी तरी वाचवरा काही सांगितले ते वाचू म्हणून सांगितले टीचर्स ची काही सांगित होते लाईक रँक काढू आमच्या कॉलेज असे नेम आहे सगळं म्हणून सांगित होते तसं मस्त सपोर्ट करते टीचर्स म्हटल्यावर एक नॅकरा एक 90% सर असत कुठले टीचरचे काय सांगतात आणि कोचे काय मार्क काय सांग आम्हाला एक खुशी आमचे असं एक नाव येत आता सेकंड पी यू सी म्हणतो कुठले मस्त आम्ही किती असून दे किती गुत्त असून दे एक वाचूचे चार पोटी वाचल्यावर आम्हाला फिरत नाही म्हणतल्या बरचे एक मनाचे आमचे सिच्युएशन एक टेन्शन एक असतात किती गुत्त असल्यावर तसल्या टायमात तुम्ही एक मानसिक होऊन कैला रीतीन तर प्रिपेअर होईतो एक्झाम असं म्हणून सांगू ना एक्झाम असं मी म्हटलं मी आधी तर प्रिपेअर करून तो येत होतो म्हणजे मी एक ओल्ड क्वेश्चन पेपर्स कलेक्ट करून ठेवली ती माझ्या फ्रेंड्स लक्षून मी सिनियर्स लक्षून प्रेचरून कलेक्ट करून ठेवली ती तसं त्यांनी तुम्ही बघितलं कैली क्वेश्चन्स मस्त रिपीट झाली सत क्वेश्चन्स कसं येतात कसं आन्सर करवत म्हण तसं आधी तर प्रिपेअर झाले एक्झाम असं होता ना इझी होता तसं मी गे मी फ्री होता फ्री असताना चिके होमवर्क पुरं झाल्यापर्यंत वाचूच्या पुरं झाल्यापर्यंत चिके आर्ट क्राफ्ट पुरं करीत होतो मी फ्री असताना के स्ट्रेस फ्री होता हा चिके रिलॅक्स होता वैभवी कसं करीत मारे दिखत काय या नाही म्हटलं आधी तर प्रिपेअर होऊन असं होतं एक्झाम येता ना एकदा फुल रिवाईज करतो इम्पॉर्टंट क्वेश्चन रिवाईज करतो मी चिके असे तोटास ब्रेक राऊंड डाऊन येऊन मी मात्र वाचव बसून ऍडजस्ट होईत त्या मला ते नेचरचे काय घ्यायच्या खुशी होत आणि तुम्ही तसं करून तुमचे एक माइंड रिलॅक्स करून घेऊन मी मग त्याने वाच बसितो म्हणून सांगून आता मी मग अशी सांगितले ना एक प्रेशर आयसाचे एक ओतडा म्हणून सांगून हे आता स्कूल असून होऊन दे घरच्यांचे होऊन दे असेल हव असल्यावर कसं सांगतो याच्या बघ्या काय सांगतो म्हणजे तिने एक ओतड घालायचे समय म्हणून सांगून आता पेरेंट्स आणि होऊन दे स्कूल असून होऊन दे वाचा म्हणून सांगायचे एक ओतड काय घालतात त्या लायक आहे त्या समय तुमचे एक अभिप्राय माझ्या लेखन लायक होतं पेरेंट्स आणि घातल्यानंतर टीचर तरी घालव येतं ओतड तिने सांगताना जरी आम्हाला हाटेच वाचव होता नाही जर आम्ही तोंद्रे नाही पिरे आईला एक तर पिरे आम्ही वाचत असतो नाही तिने सांगितलंच तरी वाचव एक हाटो तर केअरलेस करतात कसलंच वाचव म्हणा त्याच्यांची की प्रेशर असल्यावर हा ते जोर करतात ना म्हणून सांगून तर एक वाचव होता तसं सांगता केला मी एक सांगायचं म्हटलं आता तुम्ही लाईक एक पॉझिटिव्ह होऊन घेतलं केला पोटी काय होतं कसं आहे मस्त प्रेशराईज करताना किती म्हणजे एक नॅकराचे एक आयक्यू लेवल तसला प्रश्न त्याच्यान चढ त्यांस वाचवत नाही बट तिने वाचव सांगतो मस्त एक मेंटली डिस्टर्ब व्हायच्या बरचे एक सिच्युएशन क्रिएट होईत म्हणून मस्त प्रेशर करूया ना वाच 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 मस्त सांगवा ना थोडं सांगव मी त्यांचं वाचलं नाही तर त्यांचं कैलं तर इंटरेस्ट असा म्हणून आम्ही बघू त्यांचं स्टडीज आणि इंटरेस्ट नाही त्यांच्याबद्दल स्पोर्ट्स नाही तर कल्चरल ऍक्टिव्हिटीज अंत इंटरेस्ट असल्यावर त्याचे स्टडीज अंत किती होत तितके करू आता मी त्यांचं माझं स्पोर्ट्स त्याचे सपोर्ट करू वय कैलं तर एक क्षेत्रात ते हुशार होऊन असतात नाही करेक्ट आता तुमच्या एक
ಜರ್ನಿ ಶಿಕ್ಷಣ ಅಂತ ಸೆಕೆಂಡ್ ಪಿ ಯು ಸಿ ಎಕ್ಸಾಮ್ ಅಂತ ಲೈಕ್ ಫಲಿತಾಂಶ ಇಲ್ಲ ಹೆಂತು ತುಮಚೆ ಗರ್ಚೆಂಚೆ ಹೊಂದೆ ತುಮಚೆ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ತೆಂಚೆ ಶಿಕ್ಷಕ ಚೆಂಚೆ ಕಸ ಸಹಾಯ ಕಸ ಹೋತ ಸಪೋರ್ಟ್ ಕಸ ಹೋತ ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಮಜ ಅಪ್ಪ ಮಸ್ತ್ ಮಾಲೆ ಪಾವೆಚೆ ಬಲ ಹಾಡೆಚೆ ಪುರ ಅಂತ ಲೇಟ್ ವೈತು ಮೀ ಎತ್ತನ ಕೆಲವು ಸರ್ತಿ ಸ್ಟಡಿ ಹವರ್ ಹಸ್ರು ಓದ್ತು ತಸೆ ಅಪ್ಪ ಪೂರ ಹೆಲ್ಪ್ ಕರತ್ತೆ ಬಲ ಹಾಡ್ವೆ ಪಾವೆ ಪುರ ಟೀಚರ್ಸ್ ಮಸ್ತ್ ಹೆಲ್ಪ್ ಕೇಳಿ ಸರ್ ಅಂತ ಸೆವೆನ್ ತರ್ಟಿ ಸರ್ ರಾತ್ರಿ ಅಸ್ಲರೋ ತಿರೋವತ್ತಿ ಈಗ ಡೌಟ್ ಅಸ್ಲರ್ ಡೌಟ್ ಸಾಂಗ್ ಒಂದು ಕ್ಲಿಯರ್ ಕರೋನ ತಾಯ್ತ ಸರ್ಲಿ ನೀಕೆ ಮಸ್ತ್ ಹೆಲ್ಪ್ ಕೇಳಿನ ಸರ್ ಮೀ ತನಿಸ್ತಾನೆ ಮದಸ್ ಮಸ್ತ್ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಮಸ್ತ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕೇಳಿ ಅಂತ ಮಸ್ತ್ ವಾಚು ಮಸ್ತ್ ಸಂಗತ್ಲೆ ಅಂತ ಮೇಗೆ ಟೀಚರ್ಸ್ ಮಸ್ ಮಸ್ತ್ ರಿವಿಷನ್ ಕರೀತುತ್ತಿ ಮೇಗೆ ಓಲ್ಡ್ ಕ್ವಶನ್ ಪೇಪರ್ಸ್ ಪುರ ಮಸ್ತ್ ಕಾಡುನ್ ದೇಯಿತುತ್ತಿ ಮೇಗೆ ಕ್ವಶನ್ಸ್ ಕೈಲ ಟೈಪ್ ಎತ್ತ ಮೀ ಕಸ ಆನ್ಸರ್ ಕರವ ಮೀಗೆ ಎಕ್ಸಾಮಿನರ್ಸ್ ಕಸ ಆನ್ಸರ್ ಬಗ್ತಾತ ತಪ್ಪರ ಟ್ರಿಕ್ಸ್ ಮಸ್ತ್ ಹಂಗೆ ಉಂದೇಯಿತುತ್ತಿ ತಸ ಮಸ್ ಈಸಿ ದರ ಸ್ಕೋರ್ ಕೊಡುವ ಬೋರ್ಡ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಎಕ್ಸಾಮ್ ಅಂತ ಪ್ರಿಪೇರ್ ಹೋಗ್ಬೇಕು ಮಸ್ತ್ ಲೈಕ್ ಯಾಕರ್ ಒಂದೇ ತುಳು ಏಳುವರೆ ಸುರು ಕ್ಲಾಸ್ ಆಸುತ್ತೀನಿ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಕ್ಲಾಸ್ ನ ಇಂತ ಫೈವ್ ತರ್ಟಿ ಸರ್ ಕ್ಲಾಸಸ್ ಇಲ್ಲ ನೀ ಗರ ಇಲ್ಲ ಮಲ ವಾಚು ಇತ್ತೆ ಅಂತ ಫೋನ್ ಹಚ್ಚ ಡಿಸ್ಟ್ರಾಕ್ಷನ್ ಪುರ ಇರೋ ಒಂದ್ ಮಾಜಿಕ್ ತಸಿಕ್ ಚಾರ್ ಜನ ಸೋತು ಏಕ ಕರು ಮಂತ್ ಏಕ ಕ್ಲಿವಸ್ ಒಂದು ವಾಚತ್ತು ವಾಚತ್ತು ಫೋನ್ ಲೈಕ್ ವಿಷಯ ತೇಕ ಅಂತ ಸಾಧಾರಣಕ್ಕ ತುಂಬ ದೊಗ್ಗನ್ಸ ವಿಚಾರಿಸಿ ಪರೀಕ್ಷೆ ಪೂರ ದಾಲಿ ತುಮಚೆ ತುಮಿ ಪರೀಕ್ಷೆ ಹೋತು ಲಾಸ್ಟ್ ಡೇ ಪರೀಕ್ಷೆ ಲಾಸ್ಟ್ ಡೇ ಗರ ಇವನ್ ಕಸಲ ಕರೆಚ ಫಸ್ಟ್ ಕಾಮ್ ತುಮಚ ಗಟ್ಟು ನೀಚ ಕಾಡಿಚೆ ತು ರಕ್ಷಾವ ಮಾಜಿ ಪರೀಕ್ಷೆ ದಾಲಿ ಅಮ್ಮ ಅನಿ ಮಾಲೆ ಸದ್ಯ ಸುಟೋ ನಕೋ ಮಲಹಾವದೆಲ್ಲ ಕೊರೂನ್ ಕಾವೆಸ ಫಿಲ್ಮ್ ಬಗ್ಗೆಸ ತಿಕ್ತ ಅಂತ ಏಕ್ ಕಸಲ ಒಂದು ಬಿಂದಾಸ್ ಟೈಪ್ ಅರಸು ವಿಚ ಕೈ ಯಾವತ್ತೆ ಇದಾವತ್ತು ರಿಸ್ಟ್ರಿಕ್ಷನ್ ನಾಯಿ ಏ ಅಮ್ಮ ಅಪ್ಪ ನೀವು ಸಾಂಗಂತೀವ್ ಸದ್ಯಸ್ತ ಆಚೆ ಮುಗ್ದಾಳು ಬ್ರ ತುಂಬಾ ಸ್ಕಾಯ್ ಅವತ್ತರು ತುಂಬಿ ಕರ ಮೈಸೇರೇ ವಾಚು ಮಿಗೆ ಮೇ ಸಾಂಗೀತ ನಾಯಿ ಮಿಗೆ ಕಸಲ ಅವತ್ತೆ ಕರ ಅವನ್ ಅಮ್ಮಿ ಅವ್ ಸಾಂಗೀತ ಅಸ್ತಾವ ಅಮ್ಮಿ ಐಕ್ಲಾ ಅನ್ಸ ಆತ ರಕ್ಷ ಅನಿ ಪುಡೆನ್ಸ್ ತುಂಬಿ ಕಸಲ ಶಿಕ್ಕೋಚ ಮನೆಯ ನಿರ್ಧಾರ ಕೆಲಸು ಮೀ ಅನಿ ಬಿ ಬಿ ಎ ಕೊಡುವ ಚಮನ ಸ ತೇಜಪರ ಅಂತ ಎಂ ಬಿ ಎ ಕೊಡುವ ಚಮನ್ ಲೈಕ್ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ ವೀಕ್ಷಕ ಪಾಲಕ ತುಮಚೆ ಅನಿಸಿಕೆ ಕಸಲ ಸಾಂಗ್ ಹೋತು ಅತ್ತ ಮಗಶಿ ಸಂಗತ್ಲ ಬರೀತ ಕೊನಸು ಮಸ್ತ್ ವಾಚಿತ್ ನಡೆಸುತ್ತ ಮನಸ್ಲದ್ನೇಕ್ರ ತನ್ಸ್ ಮಸ್ತ್ ಪ್ರೆಷರೈಸ್ ಕೊರುವೆ ನಾವು ವಾಚ್ ವಾಚ್ ಮನ್ ತನ್ಸ್ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಅಸ್ಲೆ ತಿ ಆಟೋಮ್ಯಾಟಿಕಲಿ ತಿ ವಾಚ್ತಾತ ತನ್ಸ್ ವಾಚುವ ಮನ್ ಮನ ಅಂತ ಅಸ್ಲೆ ತಿ ಕಸ ತರ್ ಕೊರೋನು ವಾಚ್ತಾತ ಲೈಕ್ ಮಾರ್ಕ್ ಆಡ್ತಾತ ಕಾಡಿತ್ ನಡೆಸುತ್ತ ಮಂದಲ್ಲ ಆಮಿ ತೆಂಚಲಗೆ ಈಗ ಇಚ್ಚರುವೆ ಕಿತ್ತೆ ವಾಚಿತ್ ನೈನ್ಸ ಕಾಯ್ತ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಹೋತ ಸಮನ್ ವಿಚಾರ್ಲರ್ ಏಕ ಕ್ಲಿಯರ್ ಹೋತ ಮನ್ ಕೈತ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಸ್ಲರ್ ತನ್ಸ್ ಗರ ಕೈತರ್ ಕಂಫರ್ಟೇಬಲ್ ಹೋಯ್ತ ನಾಯ್ ಸಂಬಂಧಲ್ಲ ಟ್ಯೂಷನ್ ಅಲ್ದಾವತ್ತ ನಂತರ ಕ್ಲಾಸ್ ಅರ್ಥ ಹೋಯ್ತ ನಾಯ್ ಸಂಬಂಧಲ್ಲ ಟೀಚರ್ಸ್ ಲಗಿ ಮಿನಿ ಬೋಲ್ವಾತ ತನ್ಸ್ ಅರ್ಥ ಹೋಯ್ತ ನಾಯ್ ಸ ಕೈ ಮನ ತಸ ಆಮಿ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ ಲಗಿ ಬೋಲ್ಲರ್ ಕಲ್ತ ಕಸಲ್ ತರ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಸ್ಲರ್ ಟೀಚರ್ ಹೂವೆ ತಂಚ ಲಗಿ ಕೈತರ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅನ್ನ ಅತ್ತ ವೈಭವಿ ತುಂಬಿ ಅಂಚೆ ವೀಕ್ಷಕ ನೆಕ್ರಾನ್ಸ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಏಕಸ್ತಾರ ತುಂಬಾ ಅನಿಸಿಕೆ ಸಾಂಗ್ ಗೊತ್ತು ಸಾಂಗ್ ಅನಿಸಿಕೆ ಮಸ್ತ್ ಯಾಕ ಅಂತಾರ ಟೆನ್ಷನ್ ಗೆವೇಶನ್ ಅಕ್ಕ ಪಿ ಯು ಸಿ ಪಿ ಯು ಸಿ ಅವನು ಅವ ಸ್ಕಿತ್ತಿ ಹೋತ ತಿಕ್ತ ವಾಚ್ವೇಸೆ ಈಗ ಗ್ಯಾರಂಟಿ ಅಸ್ತ ಅಮಿ ಪಾಸ್ ಹೋತೋ ಅವನು ತಸಲೆ ಕೈ ತೋರಿ ಮಸ್ತ್ ಡಲ್ ಅಸಲ್ಲೇನಿ ಅಂತ ಬೋಗೋವೆ ಯಾಕೊರುಂಗೆವೆ ಮೀಗೆ ಅಂತಾರ ಡಲ್ ಇಕ್ತ ವಾಚವೆ ಅಮಿ ಕಿತ್ತಿ ಹೋತ ತಿಕ್ತ ನಿಗೆ ಆ ಮಸ್ತ್ ಟೀಚರ್ ಎಲ್ಲ ವಿಚಾರ ಪುರ ಬೈ ಲಾಗ್ಲೆ ಅಂತ ಕೆಲವೊಂದ್ಸ್ ಮಸ್ತ್ ಈಗ ನಮ್ಮ ಬೈ ಬೈ ಅಂತ ವಿಚಾರತ್ ನಾಯಿ ಡೌಟ್ ಪುರ ತಸದೆಲ್ಲ ತಂಜ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಎಲ್ಲ ವಿಚಾರ ಮಸ್ತ್ ಅಪ್ಪ ಅರ್ಥ ಹೋತ ಅಂತ ಮಾಲೆ ತಸ ಮಜೆ ಟೀಚರ್ ಅಲ್ಲಿ ಸಾಂಗುಂದೆಲ್ಲ ಮರ ಅಪ್ಪ ಅರ್ಥ ಇತ್ತು ಮತ್ತೆ ಫ್ರೆಂಡ್ ಅಲ್ಲಿ ಸಾಂಗುಂದೆಲ್ಲ ಅಪ್ಪ ಅರ್ಥ ಹೋತ ತಸ ಅಂತ ಪುರ ಹೆಲ್ಪ್ಗೆ ಅವ್ನು ವಾಚು ಹೋತು ಅಂತ ಖಾಲಿ ವಾಚ್ವೇ ಇರ್ತಾನೆ ಬದಲು ಆಕ್ಟಿವಿಟೀಸ್ ಅಂತೂ ಹವೆ ತೋ ನೀ ಕೈಲ ಗೊತ್ತಾವೆ ಮಸ್ ಕೈಲ ಗೊತ್ತನಾಯ್ ಒಂದು ಸಾಂಗ್ವೆ ನಾವ ತಸ ಪೂರಂತೂ ಹವೆ ಡೇ ಟು ಡೇ ಮಿಗೆ ಡೈಲಿ ಡೈಲಿ ಕೆಲ ವಾಚಿತ ವಾಚ್ ಎಲ್ಲರೂ ಲೈಕ್ ರಿವೈಸ್ ಕರ ಸುಲಭ ಹೋತಾವಂತ ಅವನೇ
आता तुमचे एक दोन तीन फोटोज आम्ही कलेक्ट करून ठेवले ते दाखवतात कसं म्हणून एक सांग तुम मी फ्री असताना घरात केलं या म्हणजे सर्टिफिकेट्स पर स्कूल अंत असताना गौरली ये मी बॉटल पेंटिंग केलं घरात असताना लायक असं ये म्हणजे भरतनाट्य असं मी दायत असताना गौरले प्लेसेस ये आमच्या फॅमिली फॅमिलीने अप्पा अम्मा दोघ तंगी एक तम्मा असा आणि आत्ता त्याचा फोटो नाही आहे अप्पा अम्मा मिगे तम्मा अम्माचं नाव कसं ना सुजय प्रभू सुजय प्रभू तो टेन्थ झालंय या जांबुरी टाईम अंत आळवास अंत मोहन आळवासर उद्घाटन या इंतो जांबुरी टाईम अंत एक्झिबिशन होत सायन्स मॉडेल तद्वा मी आणि माझे एक फ्रेंड होते आम्ही दोघांनी केलं ओटो म्हटलं होम सिक्युरिटी सिस्टम म्हणून कोणतर आता एकत पाणी फिल एन टँक फिल झाल्यावर आम्हाला एक अलर्ट येसव त्या मी कोणतरी घर आईलर त्याचे एक अलर्ट फायर अलर्ट मी टेम्परेचर अलर्ट गॅस लिकेज अलर्ट तिक त्याचे यंतो एक होम सिक्युरिटी पुरा ती पुरा असत त्यांत फुल सेन्सर्स असत या आमच्या कॉलेज तुम्हाला कॉंग्रेच्युलेशन सांगून हो लायक इतक्या वेळ सर तुम्ही येऊन तुमचे एक शिक्षणाचे अनसिके आमचे ओट्ट वांटून घेतले सर तुम्हाला दोघांस धन्यवाद थँक्यू मग सर इथे या स्टुडिओत अवकाश दिले सर प्रतिबिंब तंडस आणि विश्व कोंकणी केंद्र सर माझे लेकर धन्यवाद थँक्यू मी होत्या प्रतिबिंब तंडमगे विश्व कोंकणी केंद्र धन्यवाद सांगतो इष्ट म्हटल्यावर मला एक फस्ट एक्सपिरियन्स मी दूर असं बोलवे ना फस्ट टाईम सो थँक्यू वीक्षकानो पी यू सी म्हणूयाचे आमचे एक यशस्वी जीवनास वाट दाखवच्या सारखेले मैली गल्लो म्हणून सांगित आयच्या संवादास विराम देत असा पोरांसो मस्त आभार